नमस्कार. प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोकणातील पारंपरिक अशी आंबट गोड तिखट सोलकढी. त्याला कोकम कढी पण म्हणतात. सोलकढी ही पचनासाठी एकदम उत्तम आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 9-10 कोकम घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि 1 ग्लास गरम पाणी करून त्यात भिजत ठेवलेले आहेत. नंतर आपण हा रस गाळून घ्यायचा आहे. आपण आता हे साईडला ठेवूया. आता आपण वाटणाची तयारी करूया. इथे मी 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक कट करून घेतलेला आहे. 1 हिरवी मिरची आणि अगदी जस्ट थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हा अर्धा नारळ घेतलेला आहे. कोवळाच घ्यायचा आहे. नारळ थोडा कच्चा सुका नको. ओला घेतल्याने त्याचा रस चांगला येतो. आणि हा नारळ आपल्याला आता किसून घ्यायचा आहे विळीवर. थोडीशी साखर घेतली अर्धा चमचा. ह्या नारळाचे तुकडे करून घेतले आणि वाटून घेतले तरी चालतील. आता आपण हे शेवटचं खोबरं घ्यायचं नाहीये. वरचं फक्तच घ्यायचंय. शेवटचं घेतलं तर हे काळं काळं पडतं आणि कोकम कढीचा कलर किंवा सोलकढीचा कलर बदलू शकतो. आता आपण हे सर्व वाटून घेऊया. मिरची, लसूण, आलं, साखर, कोथिंबीर अगदी मी थोडीशीच घेतली आहे. कोथिंबीर घेतली तर त्याचा कलर थोडा बदलणार आहे. मग ती दुसऱ्या टाईपची कोकम कढी किंवा सोलकढी मी नंतर दाखवणार आहे. पाणी ओतायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. ही कोथिंबीर आपण थोडीशी कापून नंतर गार्निशसाठी ठेवायची आहे बाजूला. आता आपण हे गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि एक स्वच्छ कपडा घेतला आहे. या कपड्यामधून आपल्याला हे वाटण गाळून घ्यायचं आहे. रस काढायचा आहे. मोठी गाळणी असेल तर त्या गाळणीतून पण आपण गाळू शकतो. पण मी ही पारंपरिक पद्धतीनेच दाखवत आहे. रस काढून घ्यायचा आहे. आता आपण यात परत थोडं पाणी घालून पुन्हा रस काढून घ्यायचा आहे. असं 2 ते 3 वेळा करायचं आहे. मिक्सरचं भांडं मी धुवून घेतलेलं आहे.
कोकम यात छानपैकी भिजलेली आहे, नरम झालेली आहे. पण थोडी प्रेस करून घेऊया. आता मी हे कोकमचं पाणी गाळणीमधून गाळून घेणार आहे. कोकम नवीन असतील तर एकदम पिंक कलर येतो, थोडा जुनी असतील तर जास्त नाही कलर येत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोलकढी तयार झालेली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर वरून टाकूया. मस्तपैकी आंबट गोड अशी मालवणी स्टाईल सोलकढी तयार. एकदम मस्त आंबट गोड अशी छान टेस्टी अशी सोलकढी बनलेली आहे. तुम्ही नक्की करून पाहायची आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. कोकमऐवजी तुम्ही कोकमचा आगळ पण वापरू शकता. मार्केटमध्ये तुम्हाला कुठे पण मिळेल. ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याबरोबर बेल आयकॉनला पण क्लिक करा. त्यामुळे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला लवकर पाहायला मिळतील. धन्यवाद.